बेटा या अभ्यास केव्हा नाजा गेला अखिर सैनिकाली साथ जाय पडटा तशाच मागील कामाक तुगेच साथ जाय राजाक डायरेक्ट मारू गेला दोन थरतलो करेक्ट डेडे म्हाका खबर आसा हो गेम कश खेळात कश साथ जस्ट कॅन मेक पळय मरे बेटा आज तू विचार करतलो अशें कशें जालें कितें बेटा हर एक कामाक गोनी थारयला आनी मुखार बी हरोवंक जायना डेडे आमगे बिझनेसाक फुडें हाडप वो विशा सर नगरात डायरेक्ट नरकाक पावतलो बेटा हो कैलाश मुला तो वचने वचलना जली तो आप कहते हैं मुझे तो रात कहते हैं इसी रात से बनता है बारूद उसी का नाम है कैलाश मागील एक पर्सनल कामदार आसा आनी त्याच कामात एकट्यान नजर आसा वाडी काम रवो नादलार मोठे काम रवो काम त्या कामास तुगेल कामास कोणी नजर घालप त्याका मर्डर करूडा म्हाका टाइम लागना बेटा काम कसले डॅड जेन ते काम म्हाज्यान जायना तेन हांव तुगेर साथ मागतलो तेन्ना ते कसले काम म्हूण हांव तुका नंतर सांगतलो डॅडी यस बेटा गलियां खिलती है उसे खिलने के लिए कौन रोकता है ओके बेटा तुगे काम तूच कन घे फुल सपोर्ट मागेल असा थँक यू डॅडी एक मिनिट डॅडी हॅलो हां हां ओके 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 डॅड म्हाका एक फ्रेंडान आपयला हांव वचून येता डॅडी बाय डॅडी सर डॉक्टरांक तुम थोडे पैसे दी म्हणून सांगला कितें आणि तेका रोकड्या जाय काय कितें माकोडू सर माकोड म्हणा हांव गाडवा उलयता सारको ले ना जाल्यार कितले काम हातीन दितालो तेगे हातीन दितलो पयशे मार्केट दिला जात म्हणला तेणी अरे गाडवा वायटी लागो तुक बेगे देवा शपथ सर हांवें उलटी केली ना खायलो ना पिलो बी ना उलटी खंयच्यान येतली खंयची पनवत येईल रे मागे घरातल्यान गेट आउट सर ऑल आउट काल क्रिकेट मॅच पिचिंग असते सर या दरिद्राक तोंडान सांगला काय ना हे घेऊन येतात तोंड किती सांगून गेलो सर हेगेल बहीण ना मागेल बहीण ना मेवून कोण जालो पयस जास्त झाले की त्या बडबडटा ते देवाकच खबर नमस्ते सर गुरु इतली कितें लेट तुका टायट सर तो उलटी म्हणटा तुम्ही टायट म्हणटा किती उलयता ते तुम्ही सर इतलो टायम कितें टायम टायम म्हणलं सर तो पयस हाडून भितर गेला पयशे हाडूं गेला तो भितर तूं गेलो ना बरो तेजे बरोबर तुगे चंचाक थोडी भायरी दीट केल्ली शायरी सर म्हाका
साडी मुडू कळत ना गुरु तू उचून हॉस्पिटल ओपन कर बस उचून हॉस्पिटल ओपन कर सर माझ्याकडे पैशाची गरज असा डॉक्टर परत परत पैस मागवायला तुका नरकात पावक फाटे नाव हा नरकात गेल्यावर तुम्ही माहीत पडल्या नाही पडतले आई केल पापाची किती कृपा तुझ्याकडे तुम्ही उरलेल पुरा व्हिडिओ आणि ऑडिओ माझ्याकडे नसा जर जर ते हाय पोलिसा दिवा तुम्ही पाल्यात भीतर पडतले ओके हा तुका हॉस्पिटला पैसे घेऊन येता बरे हा येता पिशाब करा कोण पिशाब आहे हा कोण पिशाब का म्हणता सगा बघा किती तापवला का अरे हाय तू किती आपला आणि कोणात बोलतो त्या दुकानदारा अरे तुम्ही मग कितल्या नोट दिले 10 रुपयाचे किती झालं हय मरे तसला 5 रुपये 2 लेस दिन सांगला आहे आणि मग दोन मागे एका मागे बाळा एक 2 लेस दिल तेणी झाला राशीन पैसे दी म्हणला नी ओयला मग पिशाट म्हणता उरी पैसे कोण त्याला बापू दिता ना यशोदा त्या पैसे हांव घेऊन येता चल रस्त्यात जास्त वेळ राबून दिसो चल वच्चा करा हे पण हिंगाच चुकतो तू माका नाही एवढंच आवडता हे पण तुम्ही माझ्यापर्यंत आज एक गाणी सांगून माझ्यावर डान्स करून जा मला करू जा अगं घराकडे गेल पण सांगतो किती घराकडे नाचला कोण पडतो ना तुझे पाहिलं हिंग माका नाचू जाय मिळा नाचू जाय नाचू जाय मिळा नाचू जाय मला हा अजिबात ये ना तू बरं ते हय गाण सांग हा बी सांगतले काय ना चला नाच तू
तू कोण आणि हा कोण? हायकन पाप केल म्हणून तू मग शिक्षे देऊ लागला तेव्हा यशोदा तू मागेल बायल को बायल बायल कित बायल म्हणता? बायल बायल म्हणना का थोड्या काय? आणि हा तुझा घोव हा तुगे गो घोव का खेव दाखवण कुर तू गेले या वचा आम्ही सोऱ्यात सोडा घ्यायला रे सोड्यात सोडा घ्यायला कसे सोड्यात सोर घ्यायला कसे सोड्यात गॅस राहत म्हण सगळ्या खबर आसा सोऱ्यात गॅस ना म्हण थोड लोकांक खबर आसा पहिले पिल्यानंतर सोर पी थोड्यात गॅस उरत म्हण फर्स्ट सौर पिल्यानंतर सोडा पिला अरे बाप रे असे झाले कसे पुरा उलटा झाले अरे बाबा हे आणि किती अरे देवा रे देवा हे आणि कोण कोण बिन काय ना तुही फातरा मारत आणि फातोर तू मला दुखतर कोणाक हाय पात्रा मारल्यार फातरान म्हाका मारल्यार म्हाका दुखतले अरे शी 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 अरे पिशिया तू फातोर कसं मारतलो हा तू कित बडबड पळ आता सोडा सोरो म्हण घेऊन सगळं पुरा मिक्स केला नी ह्या तिघा पोटात व्हायचे बरोबर उलय पळय तू तसानं सर पिल्ल्याक पिंडक म्हणतात ए पिंडक नाव कित तुगेलें नाव कितें ए पिंडक पिंडक नाव कितें पिंडक म्हण आपयता वयल्यान आनी नांव विचारता मागेल नांव मावळो मावळ का कावळो दाखोवन हे पीक आसा तर हे बर हे पळय तू तांबड्याक कित पित पळय तेच्यान कित जाता ते पिलाने नशा जाता नशा नाच म्हणा कितें तुम्ही आमकां धरला जाता भांगर आमी तुमकां धरला पाड जाता सिंगर हय तसं न्ही म्हाका ताण लागला म्हाका ती पळया ते बायलांक पिवची न्ही ते बायलांक पिवची न्ही ते अरे या गली
तुका कोणूच कमी ना म्हणटालो कहाँ चली गे बेंगलोर देखने को, कहाँ चली बा बेंगलोर देखने को, बेंगलोर का मालिक मुझे अंदर बुलाया, दरवाजा लगाया, बेंगलोर का मालिक मुझे अंदर बुलाया, दरवाजा लगाया, अंदर अंदर को किसका नाच बदलती नाच देश कुत्ते के सामने नाच इंडियन शराबवल्ली देवल्ली नैना मटकवल्ली इंडियन शराबवल्ली देवल्ली नैना मटकवल्ली यशोदा यशोदा हा घराकडे उठून परत आलो फाटला तू म्हणाला नाच या बच्चा छोड़ मत यो यो गो यो गो अरे देवा सोडला सावकाराला ही कोण गाई ते सुद्धा यात ना कोणी वाटेल असला नाही कोणी वाटेरूला साईड या पड्या एफपीएल कार्ड गेले बीपीएल कार्ड येले एक आहे पावळेचे काय हेडे मागे पावळेचे ते मागे माकाच कळत ना कोण शाण्या मग गळ दिसणार आहे प्लीज मग वाट टाके रे तुका जेव बरोच करतलो अरे अरे शंकरा पहिले वेळा तुका हायत पावयलो आता पावयता मागेल माकाच खबर ना तर सांगणार ते शाण्या तुगेल एक दीस बरे जातले जरा मागे मला दिसता तू जास्त नशीत असायचो बरोबर उलेल बोळे अरे तू सोर केन पिता बेजार नाही येईल तेनोच पिता तसला तू केन बेजार येता सांजे 6 घंट्यानंतर अरे शाण्या ते गांधी पुरुषांनी सांगितले की तू पालन करा रे कोण गांधी राहुल गांधी या राजू गांधी त्यांनी किती सांगितले अरे शाण्या महात्मा गांधीजींनी सांगितले जरो हो शत्रू केन्ना प्रेम करून म्हण शत्रू म्हण गांधीजींनी सांगितले तोच त्याला हाव सांगितले काय कर ऐसो दुसऱ्यांक सांगितले त्यांना झोर केन्नाय मित्र म्हण अरे अरे शंकरा तुका फोग म्हणला खबर आसा ना रे म्हणला किते फोग म्हणला तुगेल बी बरोबर आसा मागेल चुकले तुका दिवसांनी काढो आणि रात्रीने काढो फोगे म्हणल्यार काजू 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 मागीर काजू किती जालो काजू तू रोज पिला तो पिला किती जाता शीत जाता त्या रसाक उराक म्हणटा उराक तो पिता जाल्यार एक फॉर्म्युला आसा एम इंटू एम म्हणल्यार लिमका आणि मिरसांग एल इंटू एल म्हणल्यार लिंबू आणि लिमका तसकोन तो मिक्स पिवप मजा मरे दुसरीच रावता ते उरले शाण्या म्हाका मातसो रस्ते सायडीन घाल पळया 71 सायडीन जर गेला हांव रामनाम सत्य जातले पळयात तुगे रेजन सपोर्टान हांव बी वचूं शकता